जातो. हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो आहे केंजळगड. तर हा आपला दुसरा ट्रेक असणार आहे आपल्या मित्रांबरोबर. माझा मित्र गणेश, स्वप्नील. तर आज आपण ही भटकंती गडाबद्दल माहिती, गडाबद्दलचा इतिहास जाणून घेणार आहोत, केंजळगडाबद्दल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग आपली भटकंती चालू करूया. नमस्कार मित्रांनो, आपण पाठीमागे बघत आहात हा आहे केंजळगड. आपण ज्यावेळेस पुण्यावरून येतो त्यावेळेस आपल्याला भोर लागतं. भोर नंतर आंबेघर नंतर वडतुंबी आणि वडतुंबी नंतर आपण घाट सेक्शन क्रॉस करून पाकिरी या वस्तीच्या ठिकाणी जातो. आणि पाकिरी या वस्तीच्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं केंजाळी मातेचं मंदिर आहे आणि तिथून आपल्याला वरती केंजळगड वरती जाण्यासाठी मार्ग आहे. केंजळगडाबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगायची झाली तर केंजळगड हा रोहिडेश्वर पर्वतरांगेत येतो आणि त्याच्या समोर जो बघतो तो आपण आहे ऐरेश्वरचा पठार. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे केंजळगडाच्या पायथ्याशी. हे आहे केंजळाई मातेचं मंदिर. इथून मित्रांनो आपल्याला दिसत आहे हे जंगल. या जंगलाच्या मार्गाने आपण पायी सगळं वरती जाणार आहोत. अरे मग कस काय आतापर्यंतची चढाई? कठीण चढाई आहे, जंगलातून रोड काढत कस काय त्या काळात माणसं येत असतील? तेव्हाची माणसंच खतरनाक असते. काय आहार असेल त्यांचा? आहार असेल, किती भाकरी खात असतील मग. मित्रांनो, केंजळगड चढल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा केंजळगडाच्या आपण पहिल्या दरवाजेपाशी आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा एक गुफा दिसते माझ्या पाठीमागे. एक खूप मोठी गुफा आहे. तरी बघत असाल तुम्ही, खूप आतपर्यंत गेलेली आहे, खूप आत. आता आपण इथपर्यंत जातो आणि खूप महात गेलेली. तर मित्रांनो, या गडाची विशिष्ट म्हणजे या गडाला नैसर्गिक तटबंदी लाभलेला हा गड आहे आणि त्याच्या या ज्या पायऱ्या आहेत त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत.
मित्रांनो, आता आपण पायऱ्यांवर बसलेलो आहे. या गडाच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर हा जो केंजळगड आहे तो नीरा देवधर आणि डोम धरण याच्यामधला डोंगर आहे. कृष्णा नदीवर डोम धरण आहे आणि नीरा नदीवर नीरा देवधर धरण आहे. केंजळगडाच्या पुढच्या साईडला तुम्हाला रायरेश्वरी पठार बघायला मिळतं. केंजळगडावरून तुम्ही कमळगड, पांडवगड, तोरणा, राजगड, रायगड आणि सिंहगड असे किल्ले बघू शकता. या गडाच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर हा किल्ला 12व्या शतकात भोजराजांनी बांधलेला आहे. जेव्हा पुरंदरचा तह झाला त्या तहात हा किल्ला गेला महाराजांकडून. त्यावेळेस त्याचं नाव होतं केळंजा म्हणायचे. नंतर ज्यावेळेस महाराजांचा मुक्काम 24 एप्रिल 1674 रोजी जेव्हा महाराजांचा मुक्काम चिपळूण येथे होता त्यावेळेस महाराजांनी मावळे पाठवून हा गड काबीज केला. त्यावेळेस त्या गडाचा किल्लेदार जो होता किर्दत तो मारला गेला. त्यानंतर पिलाजी गोळे यांना किल्लेदार म्हणून नेमण्यात आले. पिलाजी गोळे यांना बाकी जबाबदारी देण्यात आली. त्यांना स्वराज्याच्या पायदळाचं प्रमुख करण्यात आलं. बाकीच्या गडांची जबाबदारी देण्यात आली. पांडवगड, कमळगड, केंजळगड अशा चंदनवंदन या बाकीच्या गडांची सुद्धा त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली. आंबेराव मोहित्यांची शेवटची लढाई याच परिसरात झालेली आहे असे इतिहासात आहे. बाकीच्या गडाचा इतिहास सांगायचा झाला तर या गडांनी अशा प्रकारच्या गडांनी 26 वर्ष औरंगजेबाला धुवून देत राहिले. तर मित्रांनो, हा होता या गडाचा इतिहास. तर बाकीची जी या गडाविषयी माहिती आहे ती आपण गडावर जाऊन बघूया. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ आजचा आपला केंजळगडावरती. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच कुठल्या तरी गडावरती भटकंती करताना. चला तर मग, जय शिवराय. जय शिवराय. कस काय उतरताना कसरत आहे. जपून उतरावे. जबरदस्त कसरत आहे. खडी चढाई आहे पूर्ण. शेवटी वाघ आला. वाघ आला शेवटी.
आहे.